नमस्कार, कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। गोवा सीमा सुरू जालान बिन कारवारचे काही नागरिक अजूनही त्रासात। कारवार गोवा सीमा भागात खुशीचे वातावरण। ऑनलाईन शिक्षणा लागून खेडे गावातले विद्यार्थी त्रासात। आता सविस्तर खबरो। गोवा राज्याची सगळी सीमा चालू जालान बी कारवारचे काही नागरिक गोवा वयच्याक अजूनही वाट पळयते आसा। गोवा आणि कर्नाटकाची सीमा चालू जालान गोंयच्यान कारवार आणि कारवारच्यान गोवा वयच्याक बस चालू जावना। आज कितलेशे प्रयाणिक लोक गोवा वयच्याक कारवार बस स्टँडाचेर आयिल्ले। जालान कारवारच्यान गोवा वयच्याक बस नाशिल्ले निमित्ती तेमकां निराश जावन घरा वयचे पडले। दोन्ही सरकारान सीमा चालू केल्ली आसा। प्रायव्हेट गाडी येते वयते आसा। जालान प्रयाणिक लोकांसाठी गव्हर्नमेंट बस अजूनही सुरू जावना। ह्या कारणा लागून कित्येक नागरिक लोक सीमा चालू जालान बिन तेमगेल नातेवाईकाकडे वयच्याक शक्य जातेना। सध्या कारवार सीमा भागात आणि तसेच गोंया सीमा भागात खुशीचे वातावरण आसा। कोरोना लागून गेल्या 6 महिन्याच्यान बंद आशिल्ले गोवाचे बार अँड रेस्टॉरंट चालू करच्याक गोवा सरकारान अनुमती दिला। कारवारचे जास्तीत जास्त सौर पितले गोवा राज्याचेर अवलंबून आसा। नुस्तें खावच्याक फिशलँड आणि इतर बार अँड रेस्टॉरंटां वयतात। कोलेमात आशिल्ले जास्तीत जास्त बार अँड रेस्टॉरंट रस्त्याच्या बाजून आशिल्ले निमित्ती तेमी कारवार आणि भायल्या राज्यांतल्या लोकांचेर अवलंबून आसात। कोरोना लागून गेल्या 6 महिन्याच्यान आमकां कोट्यावधी रुपयाचे नुकसान जालें म्हूण बार अँड रेस्टॉरंट मालीक सांगतात। बार अँड रेस्टॉरंटाचे काम करतले कामगार कोरोना लागून तेमगेल्या गावात गेल्ले अजूनही कोरोना भयेन येवंक तयार ना। तरी बीन बार अँड रेस्टॉरंटाचे स्वच्छता चालू आसा। राज्य सरकारान ऑनलाईन शिक्षण सुरू केला। जालान कारवारा भितर खेडे गावात पावसान करंट बी रावना। रस्त्याचो प्रॉब्लेम, नेटवर्क बी सारखे येतेना। ह्या सगळ्या कारणां लागून खेडे गावात ऑनलाईन शिक्षण घेवचे साध्य ना अशें दिसू लागला। खेडे गावात 80% जास्त विद्यार्थ्यांकडे डायरेक्ट इंटरनेट संपर्क जायना। खेडे गावात 80% जास्त विद्यार्थ्यांकडे डायरेक्ट इंटरनेट संपर्क जायना। शिक्षकान प्रत्येक क्लासाचे व्हॉट्सअप ग्रुप केल्ले आसा। जालान कसली माहिती शेअर केल्यान इंटरनेट संपर्क मिळते ना। त्याची निमित्ती विद्यार्थ्यांक टायमार माहिती मिळते ना। काही विद्यार्थी नातेवाईकाकडे रावून घेऊन ऑनलाईन शिक्षण घेते असतात। जालान हे सगळ्या विद्यार्थ्यांक साध्य जाते ना। खेडे गावात एक साधा फाईल सुद्धा डाउनलोड करताना खूप मुश्किल जाता आणि ह्या सगळ्या कारणां लागून खेडे गावच्या विद्यार्थ्यांक ऑनलाईन शिक्षण घेवचे एक मोठो प्रश्न जावन पडला। अंकोलात विमानतळ निर्माण करूक जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमारान भूसंपादनाची अधिकृत प्रक्रिया सुरू करून पहिली अधिसूचना जारी केला। अलिगिरी ग्रामात 69 एकर 21 गुंठे जमीन, बेलेकरी ग्रामात 25 एकर 35 गुंठे जमीन आणि बावेकरी ग्रामात 3 एकर 12 गुंठे जमीन असे वट्ट मेळून 93 एकर 23 गुंठे आणि 6 आणि जमीन 2013 अधिसूचना जारी केली। सरकारान KSSIDC 7.88 करोड रुपयाची पहिलो हप्तो दिलो आसा। फर्स्ट सर्वे बी जाल्ली आसा। त्याचे प्रकार 266 लोकांले शेत, तेमगेल स्वतः जमीन आणि 63 लोकांलो घराचो समावेश आसा। तशेंच हाजे मुखार बी सर्वे जावचे आसा। जालान ग्रामस्थ लोक विरोध करते आसात। इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता। घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोना पासून दूर रावात। व्हिडिओ सबस्क्राईब करा। अजूनही असे कित्येकी व्ह्यूअर्स असतात ते मी अजून सबस्क्राईब करू ना आणि काही व्ह्यूअर्स असे बी नसतात ते लाईक बी करते ना किंवा कॉमेंट बी देते ना। त्याला प्लीज तुम्ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब बी करा। तसेच बेल आयकॉन क्लिक करा। बेल आयकॉन क्लिक केल्यानंतर तुमका कारवार कोंकणी न्यूजचे सगळे अपडेट तुमच्या मोबाईलला येतले। धन्यवाद।